नमस्कार मंडळी, आपण आपलं कंपाऊंड आज राहिलेलं पूर्ण केलंय. हे असे जुगाडू पद्धतीचं गेट बनवलंय आहे त्या जाळीपासून. त्यांनी इकडे पॅक केलेलं आहे. इकडं अगोदर परवा दिवशी केलं होतं. हे आता पूर्णपणे पॅक झाल्यामुळे मस्तपैकी आपल्या कोंबड्या उकिरड्यावर चरत आहेत. आपण पूर्णपणे मोकळे सोडू शकतो. आता कुत्र्याची काही भीती राहणार नाही. तसेच आपण आज सशीही मोकळे सोडलेले आहेत. ही सश्याचं पिल्लू आहे, तिकडे लपून बसलं. कंपाऊंड केल्यामुळे म्हणलं सशी हे आज मोकळे सोडावे, ते काय बाहेर जाणार नाहीत. हे इथे एक पिल्लू आहे, मध्ये अजून पिल्ले आहेत सश्याचे. वर जे आहेत ते कबूतर बसलेले आहेत. एका कबुतरानं आपले अंडे घातलेत. हे असं ससा आलेलं आहे इकडं. धन्यवाद.